प्रतिबंध शिथिल केल्याने सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा भागात वासुदेवाचे बोल एकाला येऊ लागले असून विविध प्रकारचे धार्मिक गीते गाऊन ते समाज प्रबोधन करीत आहे। महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे। या महाराष्ट्रात अनेक संत होऊन गेले। या संतांनी आपल्याला जगणे शिकवले। तर या संत साहित्यातून विविध प्रकारच्या लोककला आपल्याकडे आजही जोपासल्या जात आहेत। त्यामुळे लोक प्रबोधनासह करमणुकीचे साधन म्हणूनही या लोककलावंतांकडे पाहिले जात आहे। तर काही कलावंत उदरनिर्वाहाचे साधन म्हणूनही याकडे वळलेले आहेत। मात्र गेल्या वर्षीपासून आपल्या देशावर ओढावलेल्या कोरोना या महाभयानक महामारीने सर्वांनाच हैरान करून सोडले आहे। त्यामुळे वासुदेव, पोतराज, बहुरूपी या कलावंतांचे विनोदी वासुदेवाची गाणी, पोतराजाचे अंगावर मारण्याचे चाबकाचे फटकारे हे सर्व काही काळासाठी दिसनासे झाले होते। मात्र सध्या कोरोना संसर्गाचा प्रादुर्भाव थोड्याफार प्रमाणात कमी झाला असून शासनाने लावलेले निर्बंध शिथिल केले आहेत। त्यामुळे तब्बल 1.5 वर्षांपासून बंद असलेले हे कलावंत गावोगावी जाऊन आपली कला सादर करून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागले आहेत। त्यामुळे गावागावात आईचा पोतराज, बहुरूपी, सकाळी सकाळी ऐकू येणारी वासुदेवाची गाणी पुन्हा एकदा कानावर ऐकू येऊ लागले आहे। सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथेही रविवार रोजी खासगाव या जालना जिल्ह्यातील रमेश गवळी हा तरुण वासुदेवाची वेशभूषा करून गावात सकाळीच भिक्षा मागण्यासाठी आला होता। त्यांनी त्यांच्या मधुर आवाजाने सर्वांनाच मंत्रमुग्ध करून टाकले होते। कारण कित्येक दिवसांनी असे मंजूळ स्वर ग्रामस्थांच्या कानावर पडले होते। यावेळी आपल्या दाराशी भिक्षा मागण्यासाठी आलेल्या या वासुदेवाला महिलांनी साडी, चोळी, कपडे, लत्ते देऊन धान्य दिले। यावेळी वासुदेवाने आशीर्वाद देत समाधान व्यक्त केले। पाहूया वासुदेवाने गायलेले एक गीत। आणि सकाळ जपार तारी नाम बोला न सकाळ जपार तारी नाम बोला। अरे आला ता वासुदेवाला, आला ता आला वासुदेवाला। औ जुळून आलया बाळ रामाच्या पारी। मात्र काळाच्या ओघात लोकांचा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलत चालला असून हा कलावंत वर्ग उपेक्षित होत चालला आहे। त्यातच कोरोनामुळे या कलावंतांना जगण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला। उदरनिर्वाहाचा प्रश्न त्यांच्या समोर निर्माण झाला होता। शासनाने आम्हा कलावंतांकडे लक्ष द्यावे, कलावंतच महाराष्ट्राची मूळ कला जोपासणारे आहेत, आमची कला जिवंत राहावी अशी मागणी या कलावंताने केली आहे। पाहूया त्यांनी दिलेली याविषयीची ही प्रतिक्रिया। वासुदेव आपला मुक्काम पोस्ट खासगाव तालुक्या अकोला जिल्हा जालना इथले रहिवासी आहे। आणि आता कम से कम 10-5 वर्षापासून इकडे आमठणला राहिलेलो आहे। आमठणला आल्यापासून तरी आम्ही समजा मुलं बाळा सगळं घर परिवार सोबत समजे तिकडं राहतो। आपलं डफळवस्ती म्हणून येते अशा डफळ शेतामध्ये आम्हाला छोटेसे असे पत्र दिले राहण्यासाठी। आणि तिथं आम्ही कामधंदे करून हो त्या मुलाला शिक्षण पाणी वगैरे करतो। आमचे जे खेडेपाडे आहे ते खेडेपाड्यानं आम्ही घर परत जाऊन सकाळच्या रामपाऱ्यामध्ये भिक्षुकी करतो। भिक्षुकी झाल्यानंतर इथून घरी गेल्यावर पुन्हा कामधंद्यात आमचं हे राहतं। आता हे लॉकडाऊन असल्यापासून आमचं काही 1-2-3-4 महिने फिरणं झालेलं नाही। आता लॉकडाऊन उघड्यापासून थोडंफार फिरायला लागलेलो आहे। त्याच्यामध्ये काही आम्हाला मानधन भेटतात। वृत्तप्रतिनिधी श्रीराम जोशी, घाटनांद्रा।